आज मी तुम्हाला माझ्या फार्म हाऊसवरच्या कोळ्या हरभऱ्याच्या शेंड्यांची भाजी दाखवणार आहे, जी पोटासाठी अतिशय चांगली असते। पूर्वीच्या काळी ह्या कोळ्या हरभऱ्यावर एक धोतर पसरून त्याच्यावर पडलेलं पाणी काढून घेत त्याला आम म्हणत असत व ती बाटलीत गोळा करून पोटाच्या विकारांवर घेत। आता मी तुम्हाला दाखवतेय, हे बघा, हे असे अतिशय कोळे शेंडे मी खुडून आणले शेतातून। 2 टीस्पून लसूण बारीक चिरून घेतलाय, 2 चमचे दाण्याचं भरड कूट घेतलंय, हे तेल आहे आणि हे नेहमीचं आपलं फोडणीसाठीचं पंचपाळ आहे। ह्या दाण्याच्या कुटाऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ सुद्धा भिजवून घालू शकता। हरभऱ्याची भाजी मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे। शेतात मी कुठलंही केमिकल फवारत नाही, त्यामुळे माझी भाजी अतिशय स्वच्छ आहे। पण विकतच्या भाजीत हिरवे किडे किंवा औषध फवारलेलं असू शकतं, म्हणून ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्या 2-3 वेळा। गॅसवरच्या कढईत मी 2 टीस्पून तेल घेतलंय, त्याच्यात मोहरी, बारीक चिरलेला लसूण असं घालून ते छान परतून घेतलंय। मग त्यात थोडीशी हळद घातली आहे आणि लसूण जरा ब्राउनिश झाल्यावर आपण धुवून ठेवलेला हरभरा असा छान पाला तो पसरून घातलाय। परतून त्याच्यावर झाकण ठेवून त्याला छान 2 वाफा काढल्या आहेत। विकतच्या भाजीत कधीकधी जरा जाडसर काड्या असतात हरभऱ्याच्या, तर त्या काढून टाकायच्या, त्या चावता येत नाहीत नंतर। भाजीवर झाकण ठेवून 2 वाफा काढतेय। भाजी काहीही पाणी न घालता नुसत्या वाफेवर अशी सुंदर शिजली आहे। आता मी त्याच्यात थोडं चवीप्रमाणे मीठ घालतेय। आम्ही तिखट कमी खातो, म्हणून मी अगदी कमी असं तिखट घालतेय। आणि आपण जे दाण्याचं कूट घेतलं होतं ते घालतेय। मला अजिबात पाणी शिंपडावं लागलं नाही, पण जर शेंडे थोडेसे जून असतील तर कदाचित थोडं पाणी शिंपडावं लागू शकतं, पण माझी भाजी अतिशय मऊ आणि छान शिजली आहे। गरम ज्वारीची भाकरी, पिठलं, आपली हरभऱ्याची सुरेख चवीची भाजी आणि लिंबाचं लोणचं फक्कड बेत जमलाय। तर ही कोळ्या हरभऱ्याच्या शेंड्यांची भाजी नक्की करून बघा आणि माझ्या अंजली गाडगीळ चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।